नमस्कार, माझं नाव डॉक्टर निनाद आणि मी तुम्हाला आज HTML चे बेसिक फंडामेंटल शिकवणार आहे. सो HTML म्हणजे काय असतं? HTML म्हणजे हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. आता हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेजचा असं काही सेन्स नाही बनत, पण जनरली स्क्रिप्टिंग आणि प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये स्क्रिप्ट डिफरंट फंक्शन्स असतात. मार्कर लँग्वेज मध्ये टॅग्स असतात टू आयडेंटिफाय द कंटेंट. टॅगचा एक एक्झाम्पल बघा, हा असा ज्यापेक्षा मोठं आणि ज्यापेक्षा कमी अशा साईन्सच्या मध्ये आपण एक पी लिहिलंय तर पॅरेग्राफ, आय एम अ पॅरेग्राफ, आणि मग ही जी आहे ही दांडी क्लोज साठी आहे, आणि पुन्हा ओपनिंग ब्रॅकेट आणि म्हणजे ग्रेटर दॅन आणि लेस दॅन साईनच्या मध्ये पी लिहिला की तो फर्स्ट कोड तयार होतो. नाव दिस कोर्स कंबाईन्स द इंटरॅक्टिव्ह क्विजेस अँड एक्सरसाइजेस. तर त्याच्यात कसं असतं, थोडी प्रॅक्टिस तुम्ही स्वतःहून केली नाही, हे कोड लिहायचा कुठेही नाही, साधं हा कोड लिहू शकता तुम्ही, आणि लिहिताना एंडला सेव्ह ॲज मध्ये जाऊन ऑल फाईल सिलेक्ट करायचं आणि HTML घ्यायचं. आता लेट मी चेक, माझ्याकडे नोटपॅड आहे, व्हेरी गुड. सो इथे मी हा कोड असा पेस्ट करू शकतो डायरेक्टली. मी पेस्ट केला आणि मग फाईल मध्ये जाऊन सेव्ह ॲज मध्ये जायचं आणि इथे टेक्स्ट मध्ये ऑल फाईल्स करायचं, आणि तुम्हाला ज्या नावाने फाईल सेव्ह करायची आहे. आता फायनल .html हे झालं तुमचं HTML कोडिंग. आता याच्यात अजून एक गोष्ट असते. आता मी एखादी HTML फाईल ओपन करून दाखवतो, कुठे सेव्ह केली आपण. तिथे हे चेंज करूया आपण टेक्स्ट, आणि एक फायनल HTML उघडून सॉरी फायनल HTML तर हीच फाईल आहे. आपण एखादी दुसरी HTML फाईल उघडतो. सो नुसतं फाईलच्या सुरुवातीला डॉक टाईप मध्ये HTML असं लिहिलं, आणि हे त्याचं स्टँडर्ड सिंटॅक्स असतो HTML चा. सो काय काय त्याच्यात आपण बघून घेऊया. ग्रेटर दॅन आणि लेस दॅन साईनच्या मध्ये HTML लिहायचं, ते क्लोज करून टाकायचं. ग्रेटर दॅन आणि लेस दॅनच्या मध्ये हेड लिहायचं, हेडर तुम्हाला काय टायटल द्यायचं असेल तर इथे मध्ये लिहू शकता, दिस इज टायटल, लिहू शकता तुम्ही. आणि त्याच्यात काय स्पेलिंग वगैरे पण बघायची गरज नाही, तुम्हाला जे हवं ते टायटल तुम्ही इथे देऊ शकता. बॉडीमध्ये ॲक्च्युअल तुमचे कंटेंट. आता हे एस काय आहे हे पण नंतर शिकूच. दुसऱ्या फंक्शन मधनं व्हेरिएबल पास झालाय, आणि बेसिकली ते थोडं डिटेलमध्ये आहे, आपण पुढच्या लेक्चरला ते शिकूया. सो होपफुली तुम्हाला थोडीशी आयडिया आली. तुम्ही स्वतःहून करून बघणार नाही तो पण थोडा तो कॅसे वगैरे करत नाही. सो आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करूया. सो व्हॉट डज अ मार्कअप लँग्वेज यूज टू आयडेंटिफाय द कंटेंट्स? फंक्शन्स तर नाही, स्क्रिप्ट्स नाही, एखादं टॅग बरोबर उत्तर कमांड्स तर मला वाटत नाही, आणि टॅग बरोबर उत्तर. नंतर मग द वेब स्ट्रक्चर. द ॲबिलिटी टू कोड इन HTML इज अन इसेन्शियल फॉर वेब प्रोफेशनल्स. आता मलाही HTML एकदम फालतू लँग्वेज वाटायची, पण एवढ्या वर्षांच्या प्रोग्रामिंग नंतर आता जाऊन कुठे HTML ची गरज पडायला लागली आहे, कारण आता बरंच IoT वर काम चालू झालंय बघा, आणि त्याच्यामुळे HTML ही इम्पॉर्टंट लँग्वेज बनलेली आहे. सो एक्वायरिंग स्किल शुड बी अ स्ट्रेट फॉरवर्ड पॉईंट फॉर एनीवन हु इज लर्निंग टू क्रिएट कंटेंट ऑन द वेब. लक्षात ठेवा, उगीच PC प्रोग्राम वगैरे लिहायचे असतील तर HTML शिकायची काही गरज नाही, पण वेब कंटेंट किंवा एखादी गोष्ट ऑनलाईन न्यायची तर HTML सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. सो मॉडर्न वेब डिझाईनमध्ये HTML जनरली स्ट्रक्चर असतं, CSS म्हणून काहीतरी असतं ते प्रेझेंटेशनमध्ये वापरतात, जावा स्क्रिप्ट काहीतरी असतं ते बिहेवियरमध्ये वापरतात, PHP और सिमिलर बॅकएंडला वापरतात, आणि CMS कंटेंट मॅनेजमेंट. सो HTML त्यातली सगळ्यात इझी आहे, आणि आपण तिथून सुरुवात करू. सो नेक्स्ट इज rearrange the code to surround the text. I am learning HTML on SoloLearn with a opening and closing p tags. आता मी आधीच सांगितलंय हा क्लोजिंग p tag आहे, हा ओपनिंग p tag आहे, आणि ऑन SoloLearn मध्ये घ्यायचं आहे.
सो आय एम लर्निंग HTML ऑन सोलर रन ओपनिंग आणि क्लोजिंग. आणि येस, हे पण बरोबर आलेलं आहे. सो आपला पहिला मॉड्यूल कम्प्लीट झालं, व्हॉट इज HTML. नेक्स्ट मॉड्यूलला जाऊया पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आय विल स्टॉप दिस व्हिडिओ हिअर अँड कंटिन्यू इन द नेक्स्ट टाइम.